नमस्कार मैत्रिणींनो, साजिद मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मोड आलेले मटकीची भाजी। जी भाजी तुम्ही टिफिनसाठी किंवा चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबरही खाऊ शकता। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे। मोड आणण्यासाठी मटकी रात्रभर किंवा 7-8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे। भिजल्यानंतर मटकी पाण्यातून निथळून काढायची आहे। निथळून काढल्यानंतर मटकी 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून एखाद्या चाळीमध्ये झाकून ठेवायची आहे 10-12 तासासाठी। हा एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे। मध्यम आकाराचा एक टमाटा घेतला आहे बारीक कापून। 1-1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे। पाव चमचा हिंग घेतलेला आहे। हा सुहाना मटर मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा। हे थोडंसं फोडणीसाठी जिरं घेतलेलं आहे। पाव चमचा हळद घेतलेली आहे। 1 चमचा धने पावडर घेतलेले आहे। 7-8 लसूण पाकळ्या थोडंसं ठेचून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे। 1-1.5 पळी मी तेल टाकलेलं आहे, ते गरम झालेलं आहे। आता आपण जिरं टाकायचं आहे। जिरं छान फुलल्यानंतर आपण लसूण टाकायचं आहे। लसूण सोनेरी झाल्यानंतरच आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे। कांदा छान गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। हलकासा छान गुलाबी झालेला आहे। आता आपण कापून घेतलेला टमाटा टाकायचा आहे। पूर्ण भाजीला पुरण इतकं मी मीठ टाकत आहे। टमाटा टाकल्यानंतर लगेच मीठ टाकायचं आहे, त्यामुळे आपला टमाटा पटकन मऊ होतो। टमाटा ही छान आपला मऊ झालेला आहे। आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्यामुळे भाजी चवीला छान लागते। तेही छान परतून घ्यायचे आहे। कोथिंबीर छान परतून घेतलेली आहे। आता आपण लाल तिखट आणि हिंग टाकायचं आहे। हळद टाकायची आहे। धने पावडर, सुहाना मटन मसाला, एक 2 चमचे मी पाणी घेतलेलं आहे। मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे। मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे। आता आपण मटकी टाकायची आहे। तेही छान परतून घ्यायचे आहे मसाला टाकलेला। एक 2 मिनिट छान परतून घेतलेले आहे मटकी आपण मसाल्यामध्ये। आता त्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणावरती एक ग्लास भर असं पाणी टाकायचं आहे। आपण मटकी फक्त वाफेवर शिजून घेणार आहोत। मटकी मध्ये हलवत राहायचं आहे। थोड्या वेळानंतर 15 ते 20 मिनिटं मंद गॅसवरती मटकी शिजून घ्यायची आहे। 15-20 मिनिटं झालेली आहेत। मी मटकी शिजायला ठेवली होती। गॅसची फ्लेम मी एकदम मंद ठेवली होती। आता आपण चेक करूया। आता आपण चेक करायचं आहे आपली मटकी शिजलेली आहे की नाही। छान शिजलेली आहे आपली मटकी। आता मी गॅस बंद करत आहे। थोडीशी वरतून कोथिंबीर टाकत आहे। आपली मटकी तयार झालेली आहे। आपली मोड आलेल्या मटकीची भाजी तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।